हॅलो फ्रेंड्स, आपण क्वेश्चन 3 स्टार्ट केलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आता तसाच कंटिन्युअसली पुढे क्वेश्चन 3 मधला क्वेश्चन 3 म्हणजे जो सेक्शन बी स्टार्ट केला, तर क्वेश्चन 3 झाला, क्वेश्चन 4 झाला, क्वेश्चन 5 झाला, क्वेश्चन 6 आता मी घेतोय. क्वेश्चन 6 लक्षात घ्या, क्वेश्चन 6. ओके, सेक्शन बी चालू आहे आपला. तर फाइंड द व्हॅल्यू ऑफ के. क्वेश्चन आहे फाइंड द व्हॅल्यू of k if 2x plus y equal to 0 is one of the line represented by equation 3x square plus 4xy kxy plus 2y square equal to 0. अशा प्रकारचे इक्वेशन, म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या, ह्या इक्वेशन मध्ये त्यांना म्हणायचं आहे दोन लाईन्स आहेत. धिस इक्वेशन रिप्रेझेंट्स द टू लाईन्स अँड फ्रॉम दॅट टू लाईन्स वन इज धिस, देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ के. जर यात जर दोन लाईन्स असतील, त्यात ही एक लाईन असेल, तर ह्यात ते दुसरे काय करा, के ची व्हॅल्यू फाइंड करा. असा क्वेश्चन 2 मार्क्सचा विचार. पहिला ह्या इक्वेशनला आपण ऑक्झिलरी इक्वेशन मध्ये कन्वर्ट करूया. कशामध्ये कन्वर्ट करायचं? ऑक्झिलरी इक्वेशन. म्हणजे काय करायचं बघा, डिव्हाइड बाय एक्स स्क्वेअर ऑन बोथ साइड. दोन्ही बाजूला काय करायचं, एक्स स्क्वेअर ने डिव्हाइड करून घ्यायचं. इथे एक्स स्क्वेअर ने डिव्हाइड करून घेऊया. आता एक्स स्क्वेअर ने का डिवाइड करायचं त्याचंही कारण तुम्हाला मी सांगतो. एक्स स्क्वेअर ने का डिवाइड करायचं त्याचं कारण असं आहे की आपल्याला वाय बाय एक्स ने काय मिळणार आहे, स्लोप मिळणार आहे. म्हणजे कोएफिशियंट वाय बाय एक्स ने काय मिळणार आहे आपल्याला, कोएफिशियंट मिळणार आहे, म्हणजे स्लोप मिळणार आहे त्या लाईनचा. आलं का लक्षात? मग आता बघा, तर ह्या एक्स स्क्वेअर ने काय केलं, काय हेच का मिळालं, तर बघा तुम्हाला माहिती आहे y equal to mx is the line equation of a line passing through the origin. म्हणून ते x इकडे ट्रान्सफर केले की y by x equal to slope मिळतो. लक्षात घ्या, इक्वेशन ऑफ अ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन हे y equal to mx टाइपचं असतं आणि ते y by x स्वरूप मला आणायचं आहे, म्हणून x स्क्वेअर ने डिवाइड करतोय. हे बघा, ह्याला कॅन्सल झाला, यातला एक कॅन्सल झाला. 3 k y by x plus 2 y by x ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू 0. लक्षात घ्या, इथं y स्क्वेअर आहे, इथं x स्क्वेअर आहे. आणि मग लक्षात घ्या, 3 प्लस k y by x ला काय पुट करणार आहे, y by x इक्वल टू m. therefore 3 प्लस km प्लस 2m स्क्वेअर इक्वल टू 0. पण या दोन इक्वेशन्स या इक्वेशन मध्ये दोन लाईन्स आहेत, त्यातली एक लाईन तुमच्याकडे आहे, तिचा स्लोप आपण फाइंड करू शकतो. बट स्लोप ऑफ वन ऑफ द लाईन 2x plus y equal to 0 is equal to minus a by b. हा फॉर्म्युला असतो. स्लोप काढण्याचा फॉर्म्युला माइनस a by b means minus coefficient of x divided by coefficient of y. a means coefficient of x, b means coefficient of y, so minus b is the slope. आणि हा स्लोप म्हणजे तुमचा m. स्लोपचा अर्थ काय आला, m इथं पुट आउट करायचा. therefore 3 प्लस k इंटू -2, m च्या ठिकाणी -2 पुट आउट करायचे, प्लस 2 इंटू -2 चा स्क्वेअर इक्वल टू 0. आणि मग 3 -2k plus 2 minus 2 the square 4
इक्वल टू 0, 3 minus 2k plus 8 equal to 0, 8 plus 3 11, 2k तिकडे ट्रान्सफर करू, 2k 11 by 2 equal to k is the value of k your time. तुम्हाला एक पाहिजे होती ती व्हॅल्यू काय मिळाली, 11 by 2 ही व्हॅल्यू तुम्हाला म्हणजे त्यानंतर आपण डिवाइड केलं तर 5.5 असं होऊ शकतं, काय त्याची काही गरज असणार नाही. अशा पद्धतीने लक्षात घ्या. कशाला y इक्वल टू mx हे आपलं ओरिजिनमधून पास होणाऱ्या लाईनचं इक्वेशन असतं, म्हणून y बाय x तयार केला. ऑक्झिलरी इक्वेशन म्हणायचं त्याला, काय म्हणतात, इज इक्वेशन. आणि हे कंबाइंड इक्वेशन असतं. कंबाइंड इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन. हे कंबाइंड इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन. याच्यातून ओरिजिन जाणाऱ्या दोन लाईन्स असतात, त्यात एक लाईन दिली होती, त्या लाईनवर आपण स्लोप काढणार आहे. पहिल्या या ऑक्झिलरी इक्वेशन मध्ये कन्वर्ट करायचं, स्लोप फाइंड करणार, तो व्हॅल्यू स्लोप याच्यात पुट आउट करणार, तुम्हाला त्याचं इक्वेशन मिळून जाईल, आन्सर मिळून जाईल, केच समजलं तुम्हाला. तर आपण दुसरा पुढचा क्वेश्चन आपण पाहूया. तो तुम्हाला इथं 7th क्वेश्चन त्या ह्याच्यामधला, त्या पेपरमधला आपल्याला 7th क्वेश्चन बघायचा आहे. क्वेश्चन नंबर 7 काय आहे पाहूया. क्वेश्चन 7 काय म्हणतात बघा, फाइंड द कार्टेशियन इक्वेशन. फाइंड द कार्टेशियन इक्वेशन and the Cartesian equation of the plane passing through a 1 2 3 and DRS म्हणजे डायरेक्शन ratios whose normal is 3 to 5. आता बघा त्यातली सगळी इन्फॉर्मेशन पाहायला देतो तुम्हाला. कार्टेशियन इक्वेशन, कार्टेशियन म्हणजे त्याच्यामध्ये XYZ टर्म आल्या पाहिजे. एक गोष्ट लक्षात आली, त्याच्यात कार्टेशियन मीन्स लक्षात घ्या XYZ टर्म आली पाहिजे. एक लक्षात आलं तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला माहिती पाहिजे. पहिला a इंटू ब्रॅकेट x मायनस x1 y इंटू ब्रॅकेट b इंटू ब्रॅकेट y मायनस y1 c इंटू ब्रॅकेट z मायनस z1. हे इक्वेशन माहीत पाहिजे. इक्वेशन माहीत असल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि इक्वेशन एकदा माहीत झालं की व्हॅल्यू कुठून फाइंड करायची मी सांगतो ना तुम्हाला. हे कार्टेशियन इक्वेशन ऑफ अ प्लेन आहे. हे काय आहे, कार्टेशियन म्हणजे पहिला फॉर्म्युला, म्हणजे वर्क करायचं तुम्हाला कशावर, फॉर्म्युल्यावर, आणि नंतर त्यातल्या व्हॅल्यू ठेवण्यासाठी कुठं फाइंड करायचं शोधायचं. तर पहिला फॉर्म्युला एक हा कार्टेशियन इक्वेशन. मग आता मला सांगा, पासिंग थ्रू जो असतो तो वेक्टर इक्वेशन साठी ए बारचं काम करतो आणि कार्टेशियन इक्वेशन साठी x1 y1 z1 चं काम करतो. म्हणजे लेट अस बघा आन्सर असतो लेट x1 y1 z1 इक्वल टू 1 2 3. हे पासिंग थ्रू जो असतो तो x1 y1 z कार्टेशियन इक्वेशन साठी तो x1 y1 z1 चं काम करणार, आणि तुमचा जो वेक्टर इक्वेशन आहे त्यासाठी ए बारचं काम करतो. दोन ठिकाणी दोन काम करतो. आता एबीसी, ही एबीसी म्हणजे DRS ABC हे काय मिळणार आहे, म्हणजे a इक्वल टू 3 मिळणार आहे, b इक्वल टू 2 मिळणार आहे, c इक्वल टू 5. हे एबीसी डायरेक्शन रेशोज. DRS याचा अर्थ डायरेक्शन रेशोज. आपण नॉर्मलची डायरेक्शन दाखवणार आहे, त्याचे रेशोज कुणाचे रेशो XYZ चे असतात ते तुमचे a मिळाला 3, b मिळाला 2, c मिळाला 5. व्हॅल्यू पुट आउट करायचे, त्या फॉर्म्युलामध्ये पुट आउट करायचे. a ची व्हॅल्यू 3, x मायनस 1 x1 into 1
x1 is 1, y1 is 2, z1 is 3. b ची व्हॅल्यू आहे 2, y minus 2, c ची व्हॅल्यू आहे 5, z minus 3 equal to 0. व्हॅल्यू a3, x minus x1, व्हॅल्यू b ची व्हॅल्यू 2, y minus 2, व्हॅल्यू c is 5, व्हॅल्यू डॉट केली. आता आत मल्टिप्लाय 3x minus 3 याला मल्टिप्लाय केलं 2y minus 4 5z minus 15 equal to 0. Therefore 3x plus 2y 3x plus 2y plus 5z 3x plus 2y plus 5z ह्यांचे आपण काय करायचे आपल्याला मल्टिप्लाय ॲडिशन करायचे. 15 मायनस मायनस सगळं नाही तिघं नाही मायनस होते minus 15 minus 4 minus 19 minus 3 minus 22 equal to 0 is the Cartesian is required Cartesian equation of a plane. समजलं का? हे कार्टेशियन इक्वेशन प्लेनचा समजलं. हे तुमचा कार्टेशियन इक्वेशनचा भाग इथं समजून एक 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 गोष्ट समजून घ्या. ओके, तर पुढे जाऊ. आता समजा तुम्हाला असा क्वेश्चन विचारला, फाइंड द कार्टेशियन कोऑर्डिनेट. फाइंड क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 8. फाइंड कार्टेशियन coordinate of the point whose polar coordinates are 1/3 and pi. लक्षात घ्या 1/2 and pi. 1/2 and pi. आता लक्षात घ्या इथं पोलार कोऑर्डिनेट तुम्हाला दिलेले आहे. व्हॉट इज गिवन? पोलार कोऑर्डिनेट दिलेले आहेत आणि काढायचे काय? कार्टेशियन ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन मधला क्वेश्चन आहे. ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन मधला क्वेश्चन. तर हे बघा पोलार कोऑर्डिनेट म्हणजे काय? पहिला पोलार कोऑर्डिनेट्स म्हणजे काय? तर आर थिटा आणि काय दिलं तुम्हाला? हाफ आणि पाय. मीन्स आर इक्वल टू हाफ, थिटा इक्वल टू पाय. हे तुम्हाला माहित पाहिजे. पोलार कोऑर्डिनेट म्हणजे आर थिटा, आर मीन्स हाफ, थिटा मीन्स π/3. आणि मग आता कार्टेशियन कोऑर्डिनेट तुम्हाला विचारलेले आहेत. मग त्याचा फॉर्म्युला माहिती आहे. x इक्वल टू आर कॉस थिटा, y इक्वल टू आर साइन थिटा. हे फॉर्म्युले तुम्हाला माहित पाहिजे. हे कार्टेशियन कोऑर्डिनेटचा फॉर्म्युला. आर ची व्हॅल्यू माहिती आहे, थिटाची व्हॅल्यू माहिती आहे. पुट आउट करायची, झालं आन्सर. x इक्वल टू आर इज हाफ कॉस π/3, y इक्वल टू आर इज हाफ साइन π/3. Therefore x equal to half into cos π/3 is half cos 60. cos π/3 म्हणजे cos 60 लक्षात घ्या. आणि cos 60 हाफ असतो आपल्या टेबल मध्ये. y equal to half sin 60 √3/2 असतो. आणि झालं x equal to 1/4, y equal to 3/4. झालं बघा x आणि y च्या व्हॅल्यू. इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन नाही बरं का, इथं सरळ मल्टिप्लिकेशन असं डायरेक्ट मल्टिप्लिकेशन डायरेक्ट. आणि मग कार्टेशियन कोऑर्डिनेट्स आर 1/4 and √3/3. बरोबर. क्वेश्चन तुमच्या लक्षात आला का? बरोबर. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, 8 क्वेश्चनपर्यंत आपण घेऊ. त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला
दुसरे क्वेश्चन्स मी देईन. तर हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब चॅनलला करा आणि मित्रांच्यामध्ये शेअर करा. ओके, थँक्यू.